नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत रव्याची स्टफ इडली। आपण आता इडलीचं बॅटर करून घेऊ। हा रवा आहे। रवा साधारण 1.5 कप आहे। त्याला मी मिक्सरमध्ये थोडंसं बारीक केलंय। खूप जास्त बारीक नाही करायचंय, अगदी थोडंसं फिरवून घेतलंय। आता 1.5 वाटी आपण दही टाकून घेणार आहोत। चवीनुसार मीठ। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। आपलं बॅटर तयार झालंय। आता स्टफिंगची तयारी करतो, तोपर्यंत याला झाकण लावून मी ठेवून देते। 2 टेबलस्पून तेल टाकून घेते। आपलं तेल गरम झालंय, मी चिमूटभर हिंग टाकते। हे आलं, लसूण, मिरची त्याचं क्रश आहे। 1 टीस्पून हळद आहे आणि कांदा, 1 छोटा कांदा घेतलाय। कांदा आपला झालाय, मी आता त्याच्यात गाजर टाकते। गाजर 1 आहे हे। त्यानंतर स्वीट कॉर्न आहे, हे अगदी अर्धी वाटी घेतलेत। हे मटार आहेत 2 टेबलस्पून, 2 टेबलस्पून फरसबी, आता आपण याच्यात बटाटा टाकून घेणार आहोत। हे उकडलेले बटाटे आहेत, साधारण 2 बटाटे आहेत हे। सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित फ्राय झालंय। आता आपण त्यामध्ये मसाला टाकला नाहीये, मसाला टाकूया। ही बडीशोपची पावडर आहे, 1 टेबलस्पून आहे ती। 1 टेबलस्पून पावभाजी मसाला, 1 टीस्पून साखर आणि चवीनुसार मीठ। आपलं स्टफिंग झालंय। आता आपण गॅस बंद करून घेऊया। गॅस बंद केलाय। आता मी त्यामध्ये लिंबाचा रस आणि कोथिंबीर टाकते। लिंबाचा रस 1 टेबलस्पून आहे आणि ही थोडी कोथिंबीर आहे। आता आपण हे मिश्रण थंड होण्याची वाट बघू आणि त्यानंतर मी त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेते। तोपर्यंत मी स्टीमर चालू करते। आपले हे गोळे तयार झालेत, बॅटरही झालंय। मी बॅटरमध्ये फक्त हे बेकिंग पावडर आहे, छान मिक्स करूया। आपलं बॅटर तयार आहे। आता आपण इडल्यांची तयारी करून घेऊ। मी याला थोडंसं तूप लावलंय। हे जे गोळे केलेत ना, हे मी यामध्ये ठेवून घेते। जरा व्यवस्थित दाबून ठेवायला लागतात, जास्त प्रेस करायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपण त्याला प्रेस करणार आहोत। सगळ्या इडल्या आपल्या भरून झाल्या आहेत। मी थोडंसं टॅप करून घेते। स्टीमर छान गरम झालाय। आता ह्या सगळ्या इडल्या मी त्यात ठेवून घेते। पंधरा ते 20 मिनिटं आता इडल्या व्हायला लागतील, तोपर्यंत आपण वाट बघूया। 15 ते 20 मिनिटं झाली आहेत। आपल्या इडल्याही तयार झाल्या आहेत। आता मी गॅस बंद करून घेते। इडल्या झाल्या आहेत आपल्या, पण आपल्याला ते थंड होण्याची वाट बघायला लागेल, कारण ते लगेच निघणार नाहीत। थोडं 5 मिनिटं राहू देऊ, मग छान निघतील त्या। आपल्या स्टफ इडल्या तयार आहेत। अशाच
छान छान रेसिपी करण्यासाठी बघत रहा रुचकर मेजवानी.